मी रिटायर होतो. सोडतो मी प्राण. शेवटचा व्लॉग आहे माझा. नमस्कार सोलापूरकर, आम्ही आज आलेलो आहोत तुमच्या सोलापुरात. कारण काय झालं की पुणे, मुंबई, सातारा ह्याच्या पलीकडे तुम्ही बाहेरच पडत नाही, पश्चिम महाराष्ट्रात धरून ठेवला आहे असं आम्हाला एक कंप्लेंट आली होती. नाही असं काही नाही. असं आहे, आली होती कंप्लेंट. अच्छा. आली होती रे. ओके. तर त्यामुळे आम्ही आकाशला कॉन्टॅक्ट केला. आकाश आम्हाला आज सोलापूरमध्ये खायला घालणार आहे. येस. काय ट्राय करणार होता आकाश? मटन शीख कबाब. त्याच्या आधी तू तुझं हँडल सांगून टाक, म्हणजे इंस्टाग्राम. माझं पेज आहे बुक्कडिझम. बुक्कडीचं. मी एक फूड ब्लॉगर आहे आणि आपण सोलापुरात सगळेच गोष्टी एक्सप्लोर करतो. आणि आम्ही पण Food सोबत travel. तेवढीच बुक्कड लोक असल्यामुळे आम्ही शोधून काढला. नाही तुला आवडेल, आज खूप आवडेल मतलब इथलं जेवण वगैरे. बरं, सगळे आम्हाला सांगतात की इकडे सोलापूरला येऊन दाण्याची चटणी, कडक भाकरी, हा तू शिक कुठून काढला एकदम? शीख आधीपासून तेवढं फेमस आहे. हा, आणि याच्यामध्ये एक लाईक म्हणतो ना आपण एक झटका लागतो खाल्ल्यानंतर. बरोबर. तो प्रकार तुला अनुभवायला मिळेल इकडे. आम्ही जाऊन जरा आग लावून घेतो. आज आपल्याबरोबर आपला भाऊ आलाय जो मटण खात नाही. त्याला मटणाची सवय लावायची म्हणून आपण त्याला इकडे घेऊन तुला आवडेल, 100% आवडेल. तू मटणात काही खाऊ नको, पहिला शीख खा, तुला आवडेल, नक्की मग आवडेल. शिकशील बरोबर. चला मग घेऊयात खायला. चला हा, let's go. चला. शीख के लिए चाहिए कितना लगेगा? एक आदमी को कम से कम आधा किलो 4 किलो खाने पर ऐसा। हाँ, आधा किलो. अभी हिंदुस्तान में ऐसा खाना नहीं मिलेगा। तो चलो ट्राय करते हैं. आधा मैं हिंदुस्तान की बात कर रहा हूँ। हाँ? अगर ऐसा खाना मिला तो मैं फ्री छोडूंगा पैसे. भावानी देशात भारी तर डिक्लेअर केलेलंच आहे. जगात भारी आहे की नाही ते आपण ट्राय करून बघू, पण देशात भारी ऑलरेडी डिक्लेअर Declare केलेलं आहे. झालेलं आहे आपल्याकडे. हा, चला आता आपण ट्राय करूयात. मी तुला एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो. मी आयुष्यात पहिल्यांदा बघतो हे कापताना, माहिती आहे तुला? पहिल्यांदा कत्तल बघितलेली. सो त्यांनी नल्ली बाजूला काढून ठेवले इथे. कारण काय त्याचं? याच्यामध्ये कसं आहे माहिती का, कढई आणि शीख दोन्ही वेगळे प्रकार आहेत. शीख म्हणजे पूर्ण खिमा टाईप ते बनतं पूर्ण, लाईक ते स्टिकला लावतात. त्याच्यामध्ये कसं आहे माहिती का, हाडं येऊ नयेत म्हणून कढई हा वेगळा प्रकार असतो. त्यात हाडं असतात, मांस असतं, पीस असतात. पण शीखमध्ये फक्त बोनलेस असतं, त्याच्यामध्ये बोनलेस वेगळं करून दिलं जातं. चांगलं ह्याला बोनलेस आवडत आहे ना तुला, त्यामुळे तुला चांगल्या एपिसोड मध्ये घेतलंय. नळ्या बेळ्या चोखायला लावलं. नल्ली चोखली का कधी? नाही, शक्यच नाही. शक्य नाही, हा? शक्य नाही ते. अरे त्यातलं जे raw असतं ना ते अरे खूप- खतरनाक. खूप नळी कधीच तू चोखली ना. काही त्यात मला तर एडिबल गोल्ड टाकून दे तरी नाही का. अरे अरे खायचं नाही, अरे नाही, खायचं नाही, चोखायचं. चोखायचं. नल्ली वेळी चुकायला. जर का हे बघा, हे आम्ही एक मिनिट, याला आज कॅमेरावर बसवलाय. हा, ज्याला खरं तर नल्या बिल्या आवडतात, आणि हा भाई म्हणतो नल्ली नाही चोखणार. तुम्ही सांगा कमेंट्स मध्ये स्वानंदला की पुढच्या जर का तुला फूड ब्लॉग मध्ये यायचं असेल तर नल्ली चोखून दाखवायची. मी काय म्हणतो, हळूहळू स्टेप बाय स्टेप जाऊयात ना आपण. आयुष्यात पहिल्यांदा कतल बघतोय आणि त्यानंतर डायरेक्टली नल्लीवर, म्हणजे आणि चकोलेला आला तर चकोलेच्या समोरच प्रजा मटण शॉप हे आहे. तर नक्की या इकडे, इकडून मटण घ्या, समोर जाऊन आपण ट्राय करूयात. आज जर का साऊंडचा त्रास होत असेल तर प्लीज सहन करा, पण जागाच अशी अस्सल निवडून काढली आहे ना. 100%. हा, तर आणि आता रॉ घेतलेलं आहे मटन आम्ही. हे मटण आहे आमच्याकडे रॉ, आणि आम्ही आता इथे देणार आहोत त्यांना. कितने सालों से ये आप कर रहे हो? ये तीसरी पीढ़ी है। तिसरी पिढी. तिसरी पिढी कमाल. हा? आणि काय स्पेशल आहे आपलं? शीख आणि कढई. आमच्या आईवडील केलं start. आई वडिलांनी चालू केलं नाव. ओके. अच्छा, नरसिंग चकोले, सोनिया गांधी. हा, जेव- यांच्याकडे. खाऊन गेले इकडे. त्यांना डबा घेऊन गेले. अरे वा, डबा घेऊन गेला होता तुम्ही? अरे वा, वा वा. एक नंबर. पेंटर चौकातील चकोलेंकडे चला. सगळ्यात प्रॉब्लेम लाईट अरोमा येतोय मटणाचा, शिजलेल्या मटणाचा एक लाईट अरोमा येतोय. यांनी आता एक माहिती काढली आहे शूट करता करता. तिकडे जिकडे ते मॅरिनेट करतात ते गोल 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 फिरवून, ती नॉर्मल फरशी आहे, त्याला खड्डा झालाय घासून घासून घासून. त्यामुळे मातीची चव आहे. हा, मातीची चव आहे त्याला. त्यामुळे
तोंडाला बेकार पाणी सुटलंय. मला अशी वॉर्निंग दिली होती की तुम्ही प्लीज त्यांना कमी तिखट लेस स्पायसी सांगा, तर मी सांगायचं विसरलोय. आता बनलंय तिखट, आता जे बनलंय ते बनलंय. मग आता आणि खावंच लागेल आता. मागे जर का वळून बघितलं तुम्ही, मोठी टीम आहे, तर मी चव घेईन, मी बाहेर खूप भारी आहे वगैरे वगैरे. नंतर जे काय रॉकेट बनवायची त्यांची बनवू आपण. आणि आतमध्ये असे बसायची पद्धतच आहे यांची की अरे, चटई टाईप मांडी घालूनच जेवूया. हा जो मॉल आहे ना इथे, याला बीट नाही. हे असं खायला मिळतं रेग्युलर. 100%. शक्यतो गर्दी नसेल तेव्हा या, म्हणजे हा एक फील पण घेता येईल. नाही असं होणारच नाही. असं नाही होणार, गर्दी कायमच गर्दी असं असते. कायम असते. आज आपली सोय झाली श्रावणामुळे, तर त्यामुळे बरं. माझा हे आणि पायगुण पण तसा आहे म्हणजे. तुझा पायगुण भारी आहे. की त्यांचं हे रिकामं झालं. मला आता नाही राहत आहे. नाही रे, मला मला बाहेर जावं असं वाटतंय, कारण मला तोंडात तोंडाला इतकं पाणी येत आहे. आलंय. शपथ सांगू का? आता बास झालं म्हणून हा एक कच्चं द्या आम्हाला, कच्चं मटण द्या. बापरे. आता कसं मिळेल, कसा येतोय काही रिॲक्शन ही कडक भाकरी आहे. हा मग अरे, वेगळा असतो. अजिबात वेळ नाही आहे. एक सेकंद घालवायचा नाही. बाहेर बाटली फुटलेली, एक वास पण मस्त आलेला आहे. आणखीन फील आलेला आहे. तर त्यामुळे बापरे. आधी विदाऊट लिंबूवाला जो आपला ठेवला होता, हा कसं आहे कडक आयटम. अरे बापरे, तू खा ना, तू खाऊन बघ. खाल्ला तू? अशक्य अशक्य. दालचिनी, स्ट्रॉंग दालचिनी आहे, लवंग बिवंग, खडा मसाला पण दणदणीत आहे. हे जे तिखट म्हणत होते, तिखट नाही आहे, गरम आहे. म्हणजे जे आपण हॉट स्पाइस म्हणतो तसं आहे. अशक्य. आता हे लिंबू पिळलेलं खाऊन बघतो जरा. वेडा होशील तू, वेडा. डोळे बघू, डोळे बघू तुझे. ते बघ, सूप घेतो तू. सूप आता मेन आयटम आपली कडक भाकरी. कसं खायचं आहे? जर रस्सा असेल तर रस्स्यात कुस्करून, नाहीतर टुंडे गव्हापासून जे स्प्रेड करतो तसं स्प्रेड करून आपला पेपरोनी पिझ्झा. नाचोस. तू भाई हे कर, हे ह्याच्यावर पूर्ण असं फुल चेपून. भाई साहब. हे पहिला अनुभव होता, कसं वाटलं? आउटस्टँडिंग. Outstanding. जगात भारी. म्हणजे तो म्हणत होता देशात भारी, हे जगात भारी आहे. जगात बघ. हे बघा, कॅमेरा सोडून आलेले. साकोलीवरनं आपण राजवर्धनला आलोय. आपण राजवर्धनला का आलोय? मुळामध्ये आपण तू चकोले बघितलात हा. ना, ते स्ट्रीट टाईप होतं किंवा तिकडे बसायला व्यवस्था छोटी आहे आणि ते एक जुनं आहे. बरोबर. आणि मग कधी कधी फॅमिली असतं किंवा आपण मोठे फ्रेंड्सचा ग्रुप असतो आपला. बरोबर. हॉटेलमध्ये सीख कबाब कुठे बेस्ट मिळतं आता राजवर्धन. अच्छा. तर त्याच्यामुळे आपण आज जाऊन राजवर्धनचा आता शिक कबाब ट्राय करू. तुझं फेवरेट कुठलं आहे? हॉटेलमध्ये हाच नाही नाही, असं नाही. असं नाही असं नाही नाही, असं नाही, बरोबर आहे. त्याला राहायचंय रे, आपण चाललो. तो हा पटके खाणार होता. आम्ही आलो. इकडेही आम्ही शीख कबाबच ट्राय करणार आहोत मेन. पण इथले जे मालक आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की भाकरी तर घ्या तुम्ही, आणि तुला भाकरी एकदा कुरून खायची आहे, तू खाल्लेली नाही कधी. हां, तर त्याला ती त्याच्यात कुस्करून खायची आपल्या रस्स्यात. त्यामुळे ते ट्राय करणार आहोत. आणि त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या इथे लोक ते चीज नान बरोबर खातात. नाही असतं कॉम्बिनेशन असतं. असतं. काय म्हणतो? हा मग खाऊन बघ ना तू. कमाल. त्यांनी हे कॉम्बिनेशन सांगितल्यामुळे आम्ही चीज गार्लिक नान बरोबर पण ट्राय करणार आहोत. मी भाकरीवाला आहे, मला खात्री आहे हा माणूस इथून रांगत जाणार आहे. कबाब झालं नाही, ना? शीख कबाब. हा? हा, तो असं जाणार आहे आनंदाने घरी. परत इथला गेम मला कळलाय सोलापूरचा. काय पटकन देत नाहीत, म्हणजे आपल्याला इतकं असं तोंडाला पाणी अरे सुटतं का की का का 100 माहिती का ही जी गोष्ट खातोय ना ती Fresh. खूप वेगळी गोष्ट आहे रे. हां, त्यात प्रेम पण, त्या लोकांचं प्रेम असतं. त्यामुळे वेळ वेळ सिद्धच लागतो. आहे. सो मगाशी आम्हाला एक माहिती मिळाली. पपई लावण्याचं कारण काय, तर पपई असते ना आपल्या ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये, तर म्हणे पपई उष्ण असते, गरम असते, हो. आणि मटण शिजायला वेळ लागतो. तर मटण जर का आपापलं शिजवलं तर वेळ लागतो. त्यात जर का पपईची पेस्ट असेल तर शिजते पटकन. थँक्यू माहिती दिल्याबद्दल. एकदा कॅमेरा फिरून तो चेहरा लपून बसलाय. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद पपईची. तुला मटण दिसतंय? कसं दिसतंय? खूप भारी आहे. हां, आणि काय दिसतंय या बाजूला? चीज नान विथ सॉस. ह्याच्यापैकी तू काय खाशील?
तू काय खाशील? कॅन्सर नाही पण आता खाणार ना मी त्याच्यासोबत सोबत खाणार होतो सोबत खाणार ना आता गरम गरम रस्सा. यांना ते उलपत. चालू करतोय शीख कबाब राजवर्धनचं दुसरं कबाब ट्राय करून बघूयात. दोन्हीमध्ये मेजर फरक आहे. त्याचा आणि ह्या चवीचा काहीच संबंध नाही आहे. ह्याच्यामध्ये बर्न्ट फिलिंग खूप स्ट्रॉंग आहे. कडक शिजलेलं आहे, कडक मस्त शिजलेलं आहे, अगदी लुसलुशीत आहे. लिंबू पिऊन ट्राय करतो आता. जास्त खमंग पण आहे. त्याच्यामध्ये दालचिनी आणि वेलदोड्याची चव जास्त येत होती. ह्याच्यामध्ये बाकीच्या मसाल्यांची चव जास्त आहे. हां ठीक आहे. आता लिंबू पण अजून भारी लागतं. लिंबू साईडला काढ. त्याला झटका कमी आहे आता कुचकर तू पूर्ण भाकरी कुचकर. क्वांटिटी वाईज खायला जर मी गेलो तर ही खूप जास्त खाऊ शकतो. ओके चवी वाईज कम्पॅरिझन जर करायला गेलो तर माझी चव ती आहे आता चवी वाईज. रस्सा टाकायचा वरती. आखे ओके हां आता त्याच्यामध्ये आता वरनं रस्सा. ओके रस्सा टाक रस्सा पूर्ण आणि आता लिंबू पे. ओके बेस्ट बेस्टी बस बस जास्त नाही. बेस्टीनी. आता एक रूल यायचा आहे. हा रूल आहे. ओके याचा एक पूर्ण घास खायचा. कशाचा याचा हां. भाकरीचा एक घास खायचा आणि वरनं पीस खायचा. पीस खायचा. ओके रूल आहे. आम्ही चूक केली, घोर चूक केली. माफी मागितली पाहिजे. दरवेळेस जेव्हा आपण चुकतो माणूस पटकन माफी मागायची. तिकडेही आपण रस्सा आणि हे घ्यायला होतं. जर का सोलापूरला येणार असाल, शीख खाणार असाल कढई पण घ्या. तर कढाई पण घ्या. कढाईबरोबर कडक भाकरी पण घ्या. ती कुस्करून खा आणि मग त्याच्याबरोबर शीख खा. त्याच्यासारखी मजा नाही. यांच्या आग्रहास्तव मी चीज नान मागवलं आहे. पण जर का कडक भाकरी आणि रस्सा मिळत असेल तर हे का खायचं मला कळत नाही. पण हे म्हणतायत आमच्याकडचं सगळ्यात भारी आहे. ॲज अ स्टार्टर. ॲज अ स्टार्टर ट्राय करून बघा. वेगळा आयटम आहे. ह्याच्यासाठी बनवलेला आहे खास. ह्याला या घेऊन पार्सल घेऊन घरी पाठवा. आता उरलेला आम्ही करतो व्लॉग. हां कसं वाटलं तुला स्पेशली? नाही तुझ्यासाठी आहे ना हे. हे कबाबरोबर खाल्लं तू आता कसं खुल्ला बघ ना. हे कबाब खाल्लं ना. खूप आहे लागलं. खूपच भारी आहे. तुझे डोळे छोटे झालेले मी रिटायर होतो. सोडतो मी प्राण. शेवटचा व्लॉग आहे माझा. बरं मला नाही सहन होते तुमचे चेहरे. या या सगळे. या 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 डाग पडले डाग. ह्याचा अर्थ नीट चाललंय सगळं. आम्ही आलो आता तिसऱ्या ठिकाणी. इकडे. त्याचं नाव आहे आंबेश्वरी. न्यू आंबेश्वरी. आंबेश्वरी. या रस्त्याला काय म्हणतात? WIT रोड. WIT रोडवर इकडे रांगच आहे म्हणे अशा कबाब सेंटरची. कसं म्हणतो खाऊ गल्ली म्हणतो ना. खाऊ तसं गल्ली. ही शीख गल्ली आहे. शीख गल्ली आणि स्ट्रीट फूड ऍक्च्युअल. त्यामुळे आपण तुम्हाला दाखवतो या. आपण शीखच ट्राय करूयात. म्हणजे ते सेमच. नाही, एक सांगतो तुला. हो हो इथला हे बघ, उखळतं म्हणलं उतला मी रस्ता इथला. बरोबर. काय म्हटला हा तू ऐकलंस? काय म्हटला हा माणूस? एक सेकंड मी म्हटलं मीडियम पेक्षा कमी स्पायसी असं म्हटलंस. म्हणजे गोड. नाही त्याच्यात गुळ गोड घालायचा. खातो का पण मी तिखट खातो. हां. काय झालंय ऑलरेडी मला शीख तोंड मध्ये आलं. गुळ टाका. नाही नाही मला ऑलरेडी तोंड आलेलं आहे. शुगर फ्री टाका. ऑलरेडी तोंड आलेलं आहे. तर मी म्हटलं की जरा कमी तिखट असं म्हटलं. गोड नको रे. मीडियम पेक्षा कमी वगैरे मीडियम करू. मीडियम तिखट. नाही तिखट. तिखट तिखट करू. तिखट. तिखट तर आपण 3 प्रकारे ट्राय केलं आतापर्यंत. पहिलं जे होतं पहिल्यांदा चाकवलेलं शीख. आणि भाकरी. भाकरी. मग आपण ट्राय केलं त्याच्यामध्ये आपण दुसऱ्यांदा try कढई केलं. पण होती, कडक भाकरी आणि खूप भारीतली भाकरी होती आणि शीख. आणि सीख आणि प्लस आपण चीज cheese गार्लिक naan. नान. चीज गार्लिक ना. त्याच्यावर पण ट्राय केलं. आणि ही आहे आपली नॉर्मल साधी भाकरी. भाकरी. आणि त्यांनी शिकावचं जे मॅरिनेशन आहे ते चटणी म्हणून दिलेलं आहे. हे इकडे मिळतं. कांदा आहे, लिंबू आहे. लिंबू पिळू मित्रांनो. येस येस. आता खायची इच्छा जागायला लागली माहिती का परत बघून. बघ ना. आता आपण ट्राय करणार आहोत. मी तू आधी प्रोफेशनल. खा तू खा. पहिली वाली तेरी वाली सवय. हा पहिले तुझी वाली सवय.
गरम आहे बे. जिंकला भावा. ओजी आहे ओजी. सो पहिलं आपण जे खाल्लं चकोले, त्याला चिकन अंगारा फील होतं, म्हणजे लाल होतं, थोडं तिखट होतं, सोंबत होतं. दुसरं जे आपण खाल्लं राजवर्धन, त्याला थोडासा पहाडी फील होता, थोडंसं डार्क हिरवट किंवा ब्राऊन कलरचा रंग होता. आता ह्याला जो आहे ना, हा दोघांचा मिक्स आहे. मिक्स आहे करेक्ट. दोघांचा मिक्स कारण आहे हा. ह्याचं बर्न्ड फिलिंग आहे ना पहाडीवालं, ते ह्याला आहे, पण चव ती पहिल्या पहिल्या वाल्याची थोडी आहे. मला खरं तर ना माझा होप्स गेले होते आता काय आवडणार आहे काय चव. हो हो हो. तिन्ही कडक आयटम आहेत. मी आता एक घास ट्राय करतोय. त्यांनी जे मॅरिनेशन दिलं होतं ते भाकरी आणि आणि शीख. नुसतं खाऊ, थोडं खाऊ. आईच्या गावात त्यांनी वाचवलं मला. हे रिॲक्शन आरामी- पाहिलं असतो आपण. हे असले आरामी मित्र सोलापूरचे आमचे. सांगत रे. नाही त्याच्यामध्ये काय आहे ते. थांब जरा, आता नुसतं आधीच चव घेऊन बघता. आहे तिखट आहे. बादशाह बादशाह बादशाह. तर मी एक चव घेणार आहे याची. व्यवस्थित घे. हां हो दे रॉकेट. नाही म्हणतो बोलती पण. हे बाबा आता म्हणला ना तू की आता मला खायचं नाही, झाडाखाली जाऊन बसायचं मला वगैरे. भूक परत लागली. पुन्हा भूक लागली मला. एक मिनिट, हे दोघंही आता मला म्हणत होते तिसरं करायचं की नाही वगैरे. नाही फक्त एक घास. तर आमचे तिन्ही ठिकाणचे कबाब ट्राय करून दिले तुमच्यासाठी. आम्हाला काही भूक लागली होती असं नव्हतं, अर्थातच त्यांच्या प्रेक्षकांसाठी चालले. बरोबर. तर डोळ्यातली हाव कमी कर आधी. पहिला तुझा फूड क्रॉल रिव्ह्यू दे आधी. ओके. तिघांपैकी जर मला द्यायचं झालं तर फक्त सीख कबाब जर आपण म्हटलं, चकोले वॉज जगात बरी. ॲक्च्युली हे पण जगात बरी आहे. जर मला 9.5 याला दिले तर त्याला 10 दे. राजवर्धन वॉज ओव्हरऑल जेवण वॉज जगात बरी. बट सीख कबाब मी रेटिंग देईन जिल्ह्यात बरी. ओके. जिल्ह्यात बरी. आणि हे जगात बरी आहे पण लोअर दॅन चकोले. एशियात बरी असं म्हणू. एशिया खंडात बरी. मला तुला काय वाटतंय? तुला काय वाटतंय? त्याला म्हणतो खाऊ तर दे मला. ठीक आहे, सांग तू बस खाली. हां. तर मला वाटतंय की चोकोलेट जगात भारी होतं दोन्ही रिझन्सनी. एक म्हणजे एक्सपिरियन्स, जसं खाऊन बघितलं पाहिजे ना, जमिनीवर बसून बिसून, आणि स्वच्छता, हायजीन सगळं टॉप रँक. इथे तुम्ही फॅमिलीबरोबर नाही येऊ शकत. इथं पोरं आपली एक थोडंसं जरा हलकं मजा घ्यायला यायचं असेल तरी ही भारी जागा आहे. त्यामुळे मी म्हटलं असं एशियात भारी. राजवर्धनला जर का तुम्हाला फॅमिली सकट जाऊन शांतपणे बसून खायचं आहे ना, आणि सीख कबाबचा अख्खा अनुभव घ्यायचा आहे, स्पेशली त्यांची कडक भाकरी. अरे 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 म्हणजे त्याला काय बिस्किट भाकरी म्हणतात. बिस्किट भाकरी म्हणतात आणि त्याचा क्रिस्पीनेसच वेगळा होता. हे दोन्हीच्या त्या आसपासही नाही असं बिस्किट भाकरी बनवली होती त्यांनी, आणि ती कुरून खाल्ली. त्याच्याबरोबर ते एकत्र अनुभव घेतला. तुम्हाला अनुभव कुठला घ्यायचा आहे ठरवा. तुम्हाला जर का पोरांनी दंगा करायचा आहे तर इथे या. जर का तुम्हाला फॅमिलीबरोबर एक जुना ओल्ड अनुभव घ्यायचा आहे तर चाकोलेला जा. आणि जर का तुम्हाला जेवायचं आहे तब्येतीत तर राजवर्धनला जा. काय सांगशील? आंबेश्वरी, न्यू आंबेश्वरी जी आता समोर आहे आपल्या. टॉप ना, जगात भारी ना. टॉप जिंकलं. कारण इथं अरे वास का येतोय. माहित नाही मला. नाही, इकडे याच्यामध्ये वास ना येतोय. बघ ना, मी दोन्ही ठिकाणी जेवलो, भक्कम दाबून जेवलंय काय, तरी मला खायची इच्छा होती आणि अजून खाईन मी. आता मी तो कधीच भांडत होता अजून खायचं. हा ताड घेऊन चाललाय लांब आमच्या. नाही त्यांच्यासाठी चाललंय, यांच्यासाठी चाललंय. तर बेसिकली ना हे मला बेस्ट वाटलं तिन्हीमध्ये. मी पहिला एपिसोड आहे ज्याच्यात ठामपणे सांगू शकतो तिन्ही ठिकाणचे कबाब तुम्हाला आवडतात. 100%. मी आतापर्यंतच्या सगळ्या एपिसोडमध्ये ना आम्ही थोडं डिप्लोमॅटिकली जरी बोललो तरी सांगतो की नाही इकडचा बेटर आहे तिकडचा. तिन्ही आवडतील, चवी वेगळ्या आहेत पूर्णपणे. आणि याच्यामध्ये खूप मायनर हे पॉइंट्स जे आम्ही खालीवर करतोय, राईट. पण तिन्ही बेस्ट आहेत. ॲब्सोल्युटली बेस्ट. आणि हाटुपा चॅनल सबस्क्राईब करा आणि यांच्या तुला कशावर फॉलो करायचं? इंस्टाग्रामवरती बुक्कडिझम. बुक्कडिझम सोलापूरमधली इथंभूत माहिती तुम्हाला बुक्कडिझमवर मिळेल. आणि भाऊ पण येणार आहे मुंबईला, तर माहिती काढा. 100%, 100%. त्याच्यानंतर तुम्ही विषयखोल ला तुम्ही सबस्क्राईब करा, भाडीपाला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. सोलापूरला येऊन फक्त बिस्किट भाकरी आणि शेंगात चटणी खाऊन जाऊ नका. इथलं कबाब कल्चर बघा, खूप वेगळं आहे, खूप युनिक आहे. कमाल. भन्नाट घ्या.